कोणता पिक्चर आला होता त्याच्यामध्ये ते सर्वायव्हलशिप या आकाराचं होतं म्हणून आम्ही त्याचं शेवटचा सीन असा होता की ते सगळे सर्वायव्हलशिप एक बनवतात आणि ते याच आकाराचं असतं आणि त्याच्यावर ते एस्केप होतं असं तर त्याचे फॉर्मेशन्स भरपूर असतात आणि सुंदर सुंदर फॉर्मेशन्स होते आईसमध्ये ब्रिजेस होते काय काय वेगवेगळ्या प्रकारचे होते आयसिकल्स अप्रतिम होते असं वाटायचं की थांबत राहू टेशरवर थांबता येत नाही असं करत करत वेगवेगळे कॅम्प करत हा शेवटचा आमचा कॅम्प होता की आणि हा सगळ्यात महत्वाचा कॅम्प हा कालिंदी खाल बेस्टचा कॅम्प होता ग्लेशियरमध्येच कॅम्प होता हा पण परत हे सगळं पांढरं दिसतंय ते बरोबर आहे हे दगड दिसतात त्याच्या खाली पण ग्लेशियर आहे आणि ते दगडांची ब्रिज दिसते तिथेही ग्लेशियर हे सगळं ग्लेशियर आहे आणि याच्या वरती जे पांढरं दिसतं तो कालिंदी खाल पास आहे वर धुक्यात हलवल्यामुळे त्याचं हाईट आता कळत नाही आहे पण तो बराच हाईटेड आहे साधारण 2500 फुटाची त्याची चढ आहे आणि हे टोकी दिसत आहेत तेवढं ते टेकडं आहे तसं करत करत आम्ही त्या रेतीच्या इथपर्यंत गेलो आणि दगडाजवळ आमचा फायनल कॅम्प होता आणि ह्या कॅम्पला अतिशय छान पोचलो तर सुंदर वातावरण तिचं आपण आता एवढं पोचलोय उद्याच्या दिवशी आपल्याला फक्त क्रॉस करायचं की संपला हा ट्रेक मग काही शिल्लक नाही नंतर 3 दिवसात आपण सिव्हिलियन एरियात जाणार पण त्या दिवशी संध्याकाळी खरोखर ते कसं हिमालय परीक्षा बनतो सगळ्यांचीच अतिशय जोरात बर्फ सुरू झाला कोणाला वाटत नव्हतं वातावरण अतिशय छान होतं एव्हरीबडी वॉज व्हेरी हॅपी अँड चिअरफुल की चला उद्या सकाळी 8 पोहोचलो की संपलो पण तसं काय सध्याकडे 6:30 जे बर्फ पडायला सुरुवात झालं ते रात्रभर बर्फ पडत होता आणि जवळपास रात्रभर आम्ही सगळे टेंट साफ करणार झटकणार आणि बाहेर फक्त एकच देवाची प्रार्थना करणार की देव काहीतरी कर आणि थांबव हे बर्फ पडू नको देऊ तर असं करत करत सकाळी 6:30, 7:30 ते 8 वाजता सूर्यदर्शन झालं म्हणून आम्ही तोपर्यंत सारखे बाहेर यायचो आणि ठरवायचो की आता काय करायचं आम्ही 9 डेडलाईन घेतली होती 9 वाजेपर्यंत सूर्य नाही दिसला तर आपण कॅम्पमध्ये थांबू दुसऱ्या दिवशी प्रयत्न करू पण नशिबाने 8 सूर्यदर्शन जस्ट झालं आणि थोडं धुकं कमी झालं एकदम पटापट 15 मिनिटात जमेल तसा कॅम्प आवरला जेवढ्या गोष्टी घेता येतील तेवढ्या घेतल्या काही गोष्टी तिथे सोडून द्याव्या लागल्या आणि तिथून मग कालिंदी खालचा तो ॲक्च्युअल खिंडीचा पास करायला सुरुवात झाली वर आहे ती खिंड आहे आणि ॲक्च्युली आता स्लोप तेवढा दिसत आहे पण बऱ्यापैकी ग्रेडियंट आहे आणि त्याच्यामध्ये असणारे ह्या क्रेवासेस आहेत आता हा सगळा भाग खरा जास्त रिस्की होता आधीच्या क्रेवासेसपेक्षा आणि सगळ्यात जास्त कॅज्युअलिटीज या एरियात पूर्वी झाल्या आहेत सकाळी 8:15 आम्ही जे निघालो आमच्याबरोबर बोर्डर्स आणि सगळे एकामागे एक लाईनमध्ये सगळे होते आता हा भाग असा सेपरेट करून चालत नाही टीम तुमची कंटिन्युअसली एकत्र पाहिजे आणि प्रत्येकजण तुमच्या आय साईटमध्ये हवा पहिला आणि शेवटचा माणूस आणि ती शिस्त पाळावी लागते ते आपोआप घडतं आणि अशा ठिकाणी अशा ठिकाणी मग क्रेवास दिसली की मग तिला आडवं क्रॉस करा परत ते तसंच आणि ह्या दिसणाऱ्या क्रेवासेस आणि असं सगळं करत करत ही हिडन क्रेवास जे आम्ही म्हणतो त्याचे तळ माहीत नसतात पण अशा याच्या जवळपास 1-2 फूट खूप बर्फ होता छान होतं सगळ्यांना वाटत होतं चला आपला आता संपत आलाय जेमतेम अर्धा तास चढलं की आपण क्रॉस करू पण दिसतं होतं अर्धा तास आम्हाला जवळपास 2-3 तास लागले ते चढायला दमछाक होईपर्यंत आम्ही चढतो शेवटी खिंडीत पोहोचल्यावर सगळ्यांचा जल्लोष चला हे झालं आता पुढचं काही नाही पण पूर्वी एक टीम या लेवल पासून पण परत आली होती कारण पलीकडचं क्रेवास एवढे ओपन झालेले की त्यांना क्रॉस करणं शक्य नव्हतं त्यामुळे पूर्वी 19,800 फूट हे कालिंदी खाल खिंड आता इकडची बाजू सगळी गंगोत्री राहिली तिकडची सगळी बद्रीनाथ राहिली आता इथे एक अर्धा तास आम्ही सगळ्यांनी ऑल एन्जॉय आणि तिथून नाही पलीकडचं आपण बद्रीनाथ व्हॅलीमध्ये येतो आणि मग इकडे तर क्रेवासेस तर शेतच आहे पूर्ण प्रत्येक 5-10 फुटावर एक क्रेवास मग इथे आपल्याला ॲक्च्युली रोपं वाहावं लागतं सगळेजण रोपने बांधलेले असतात एक जण समजा चुकून कोणी काही काही झालं पडला असं स्लिप झालं बर्थात तर त्याला खेचायला बाकीचे रोप असतात आणि रोप वॉकिंग रोप असतो असा फिक्स केलेला रोप नसतो सगळे मला वाटतं खिंडीतलेच फोटो आहेत तो कुठं सापडत होता आणि हे सगळे कालिंदी खाल खिंडच आहे पूर्ण तुम्ही तिकडे भगवा झेंडा घेऊन हो विश्वास
धक्के म्हणून आहेत त्यांनी तो दिला होता काय म्हणून आणि मग पलीकडे हे रोपक जे म्हणतो हे असं होतं या दिवशी आम्हाला खिंड क्रॉस केल्यानंतर सगळ्यात जास्त स्ट्रेन्युअस भाग सगळ्यांसाठी होता एकतर घाईघाईने निघाल्यामुळे पाणी सगळे जण घ्यायचे विसरले सगळ्यांचं पाणी संपलेलं पण मध्ये मध्ये बर्फ खोदून कुठे पाणी मिळतंय का जिथे मिळेल तिथे घ्यायचा प्रयत्न करायचे बऱ्याच वेळा तर आम्ही दिवसभर एक 6-7 तास पाणी पण नव्हतं त्या दिवशी ते व्हाईट आऊट जे म्हणतात ते हे व्हाईट आऊट उजव्या बाजूला तो भला मोठा डोंगर आहे आणि हे व्हाईट आऊट क्लिअर झाल्यावर काढलेला एकमेव फोटो त्या दिवसाचा अदरवाईज त्या दिवशी सगळेजण एवढे एक्झॉस्टेड प्लस ट्रेंड अप होते की कॅमेरा बाहेर काढणं सुद्धा शक्य नाही कारण चालताना प्रत्येक पुढचं पाऊल कुठे पडणार माहीत नाही सेकंडली व्हाईट आऊट मध्ये आम्ही थोडासा मार्ग एक दोन वेळा चुकलो पण थोडस क्लिअर झाल्यामुळे आम्हाला पुढचे साइन्स कळाले मार्ग म्हणजे मार्ग नाहीच आहे पण आपल्याला एक अंदाज असतो की इथे कुठेतरी भाजी संपणार आहे आणि आपल्याला खाली उतरायला जागा मिळेल अदरवाईज सगळे डोंगरच असतात त्या दृष्टीने असा अंदाज घेत घेत जायचं त्यामुळे ते डोंगराकडे जायचं एवढं आमचं ठरलं होतं तिथून खाली उतरायचं आहे आपल्याला त्याच्या काठावर तो डोंगर दिसला म्हणून मग मार्ग पण मिळाला आणि उतरणं जास्त कठीण आहे उतरणं कधी कठीण आणि साधारण 4:30-5 वाजता फोटो आहे तेव्हा 5-10 मिनिटं सुटेबल झाला एकदम त्याच्यामुळे हा मार्ग क्लिअर झाला आणि आम्ही त्या दिवशी उतरलो उतरल्यानंतर फक्त कॅम्प साईडला पोहोचल्यावरच फोटो काढू शकलो कारण स्ट्रेस खूप होता त्या दिवशी मेंटल स्ट्रेस भरपूर झालेला होता पाणी नव्हतं डिहायड्रेटेड बरेचसे इरिटेट झालेले चालून चालून आणि मग हा खालचा काम कॅम्प ज्याला राजपाराव म्हणतात हे सुंदर नाव आहे आम्ही खालच्या बाजूने मानावरनं इकडे ह्या इथपर्यंत येते राजपरावपर्यंत पण ते वर जाऊ शकत नाही कारण हा रूटच तसा नाही आहे उलटा करता येत नाही आणि मधला भाग असतो हा जर ट्रेकर्स कधी गेले नाही तर त्या भागात कधीच कोणाला काहीच कळत नाही मेंढपाळ जात नाही काही नाही एलओसी तिथून 12-13 किलोमीटर वर आहे आणि तिथून मग हळूहळू थोडस हे बाजूला पाणी होतं ते सगळं अलकनंदा नदीच होतं जिला क्रॉस करताना त्या अलकनंदेचा उगमच त्या ग्लेशियर मधून होतो आणि ती एका बाजूला ठेवत ठेवत आपण बद्रीनाथ पर्यंत पोहोचतो हळूहळू राजपाराव त्याच्यानंतर आरवा ताल त्याच्यानंतर घसतोलीला आयटीबीपीचा कॅम्प आहे हे 3 मोठे कॅम्प साईट्स आहेत 3 दिवस लागतात तर तिथे हळूहळू मग व्हेजिटेशन सुरू झाल्यावर आपलाही उत्साह वाढायला लागतो आजूबाजूचे जरा ग्रीनरी कलर्स दिसायला लागतात नाही का तोपर्यंत एकच तो हिमालयातला कोरडा मातीचा रंग दिसत होता जरा परत कंप्लीट केलं तर आनंद होतात पण परत काहीतरी आयुष्य असं लाईफ दिसायला लागलं असं पक्षी दिसायला लागले परत मला वाटतं आणि माणसे हे दोघे जण विलास साठे राजीव डिंगणकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आणि आजचा शेवटचा प्रश्न आता पुढे काय दोघांनी वेगळी वेगळी उत्तर द्या एकच उत्तर असेल तरी असतात म्हणजे पुढचं प्लॅनिंगला सुरुवात किंवा पुढची लक्ष काही आहे काहीतरी कमी चालेल मला वाटतं ह्या कार्यक्रमामुळे पुढच्या वेळेला घरातून विरोध जास्त होईल त्यामुळे काहीतरी चांगलं तुम्हाला मला वाटतं फार चित्त थरारक एक प्रवास तुमच्यामुळे आमच्या सर्वांचा घडला आणि